नमस्कार. होम मिनिस्टरच्या आजच्या भागामध्ये मी आदेश बांदेकर आपणा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या मानाच्या पैठणीच्या मानकरी कोण? खरं तर ज्या क्षणी मी स्ट्रायकरने त्या सगळ्या सोंगट्यांना हिट केलं त्याच क्षणी आज कॅरमशी संबंधित कुणीतरी असणार एवढं तुम्ही नक्की ओळखलं असणार. एक क्वीन, मग त्या नऊ पांढऱ्या नऊ काळ्या सोंगट्या, एक स्ट्रायकर, पण क्वीन एकच. आजची क्वीन, आजच्या मानाच्या पैठणीची मानकरी कोण? खेळ काळ्या पांढऱ्या सोंगट्यांचा, चुरस दोन प्रतिस्पर्ध्यांची, तीही या खेळातल्या एका क्वीन साठी. पण जेव्हा घराला घरपण देणारी हीच घरची क्वीन होम मिनिस्टर कॅरमच्या क्वीन वर अधिराज्य गाजवते तेव्हा सोंगट्यांचा खेळ स्वप्नवत वाटायला लागतो. कधी प्रतिस्पर्धी सोंगट्यांचा आधार घेत कधी सरळ कधी तिरप्या तर कधी सुलट्या शॉटसह आपल्या सोंगट्यांना त्यांचं गोल घर दाखवणाऱ्या या स्त्री कौशल्याचं अप्रूपच वाटतं. कॅरम या खेळातल्या सोंगट्यांना आपल्या बोटांवर नाचवत तब्बल 9 वेळा राज्य आणि राष्ट्रीय कॅरम चॅम्पियनशिपवर आपलं नाव कोरत US ओपन सिंगल कॅरम चॅम्पियनशिपमध्ये भारताचा दबदबा निर्माण करणाऱ्या शिवछत्रपती पुरस्कार विजेत्या कॅरमपटू अनुपमा केदार वहिनीनं मानाच्या पैठणीसह मानाचा सलाम. नमस्कार. नमस्कार. काय एवढ्या घाबरलात तुम्ही? घाबरले नाही. मी ज्या पद्धतीने आता स्ट्रोक असा मारला ते बघून तुम्हाला टेन्शन आलंय का? नाही, अजिबात नाही. तुमच्या माहेरच्या नावाविषयी सांगा. माझं माहेरचं नाव आहे वर्षा दिलीप काकोडकर. काकोडकर. हो. लग्नानंतर सौ अनुपमा अरुण केदार. तेही कॅरम खेळतात का? नाही, ते खेळत नाही. केदार. केदार हो, अरुण केदार कॅरम खेळ. तेही नॅशनल इंटरनॅशनल लेवलचे खेळले. मग असं खेळता खेळता झालं का तुम्ही? खेळता खेळता. हो. कुठे खेळत होता दोघे असे सांगा. मी ऍक्च्युली म्हणजे ज्युनियर पासून दोन्ही दोघे एकत्र आहोत, एकत्र खेळत होतो. मग त्यानंतर त्यांनी मला प्रपोज केलं आणि 1986 साली आमचं लग्न झालं. बरं, दोघे इतके छान खेळणारे आहात म्हणजे राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत तुम्ही खेळ खेळला. दोघे खेळत असताना ड्यू कधी व्हायचा का? बऱ्याच वेळा व्हायचा. हो. कोण करायचं ड्यू? कोणाचाही व्हायचं असं काही नाही. कोणाचाही व्हायचं? कोणाचाही व्हायचं. पण दोघांनी मिळून समोरासमोर बसलेत आणि तुम्ही त्यांना हरवले तसं कधीच झालं नाही. एखाद दुसऱ्या वेळी झालं असेल. मग तेव्हा काय करायचं? त्यांची प्रतिक्रिया काय असायची? असं काही नाही, एनकरेज करायचे मला की यु आर प्लेइंग म्हणजे चांगलं खेळतेस, असंच खेळत राहायच्या पुढेही. मग आता तुम्ही खेळता कॅरम? हो, अजूनही खेळते. सुरू? हो हो हो. म्हणजे रोज खेळता? हो. बरं, हे खूप सोपं नाहीये. नाही, खूप कठीण आहे. पण हे त्याला एक वेगळं शास्त्र लागतं. हे शास्त्र तुम्ही कुठून शिकला? सुरुवातीला म्हणजे ऍक्च्युअली माझे वडील वगैरे घरी तसं म्हणजे शनिवार रविवारी वगैरे ते लोक असेच म्हणजे एक एंटरटेनमेंट म्हणून खेळायचे. तर त्यावेळी आम्हाला म्हणजे कॅरम बोर्ड एवढ्या मोठ्या कॅरम बोर्डला आम्हाला कधी हात लावायला मिळेल असं पण वाटलं नव्हतं. मग आम्ही लांबून तो खेळ त्यांचा तो बघत राहायचो. मग कधीतरी ते असे उठून गेले की स्ट्रायकर हातात मिळाला की एक पटकन असं मारला की काहीतरी आनंद वाटायचा. मग त्यांचे एक मित्र दिलीप सावाडेकर म्हणून होते, ते त्यावेळी महाराष्ट्र कॅरम असोसिएशन मध्ये काम करत होते. त्यांनी बघितलं की ह्या मुलीची ग्रीप काहीतरी चांगली आहे, हिला शिकवलं याच्यात तर ती काहीतरी करू शकेल. म्हणून त्यांनी हळूहळू त्यांनी एक जेव्हा यायचे तेव्हा 15 मिनिटं माझ्या हातात स्ट्रायकर द्यायचे. मग माहेर कुठलं तुमचं? गिरगावात. गिरगावात कुठे? गिरगावात हिंदुजा कॉलेजच्या समोर, बरोबर आशा कॅफे हॉटेलच्या संदेम बिल्डिंग. पण तुमच्या घरातल्या स्त्रिया तशी सगळी प्रगत विचारसरणी असेल की नव्हती? होती होती होती. मग अशा वेळेला मुलींनी कॅरम मध्ये खेळण्यासाठी घराबाहेर पडावं याच्यासाठी तुमचं काय कसं काय होत? नाही, माझे वडील त्या बाबतीत एकदम नॉर्मल होते आणि त्यांनीच मला उलट म्हणजे खेळण्यासाठी एनकरेजमेंट त्यांनी भरपूर दिली. ज्यावेळी त्यांनी बघितलं की त्यांच्या मित्राने त्यांना सांगितलं की ही मुलगी म्हणजे खेळते, हिला तू एखाद्या स्पर्धेत भाग घेण्यासाठी तिचं नाव देऊया, त्यावेळी त्यांनी म्हटलं हरकत नाही आणि पुढच्या येणाऱ्या स्पर्धेत ताबडतोब माझं नाव दिलं. कुठली होती ती स्पर्धा? ती चित्तपवन ब्राह्मण संघ इथे म्हणजे जी स्पर्धा झाली होती तिकडे नाव दिलं. पण पहिल्याच राऊंडला मी हरले होते. कारण हो, कारण मला त्या स्पर्धेचे काही नियम माहित नव्हते. म्हणजे कॅरम मध्ये काय असतात उदाहरणार्थ लाईन, एक मिनिट, इकडची ज्या सोंगटी असते त्या आम्ही अशी मारतो अशी, ही चालते का? नाही, एक म्हणजे हे बॉर्डरचा जो एल्बो हा ह्याच्या क्रॉस केला की तो फाऊल असतो. नाही म्हणजे आता हे जे आहे हे आता तुम्हाला मी या इतक्या अडचणीत इथून हे मारा असं सांगितलं तर मारू शकता?
नाही शकत कारण हे मध्ये आणि ते मी इथे असं काहीतरी क्रॉस केलं म्हणजे उदा ही लाईन जर क्रॉस केली तर तो फाऊल असतो म्हणजे एक पेनल्टी आणखीन एक पॉईंट वर येते. फाऊल झाला तरी हा फाऊल झाला ड्यू झाल्यावरच येते असं नाही. नाही फाऊल झाला तरी इतक्या वर्षात माहितीच नव्हतं त्याच्यामुळे मग हे या सगळ्या गोष्टी म्हणजे कॉइन्स घेण्यापेक्षा जास्त ओव्हरच आले होते त्यावेळी तेव्हा पहिलाच राऊंडला आम्ही हरले होते. पण काही जण म्हणजे असं ऐकलेलं आहे की पहिला स्ट्रोक झाला की त्याच्यानंतर नॉनस्टॉप नऊच्या नऊ फिनिश करतात असंही असतं. ब्रेक टू फिनिश त्याला ब्रेक टू फिनिश. तुम्ही तुमच्या बाबतीत असं किती वेळा बऱ्याच वेळा केलंय स्पर्धेत पण झालंय प्रॅक्टिसला पण होतो बऱ्याच वेळा झालाय ब्रेक टू फिनिश पण होतो. इव्हन समोरच्याने ब्रेक केल्यानंतर ज्यावेळी आपला टर्न ब्लॅक घ्यायचा असतो त्यावेळी पण सलग नऊ ब्लॅक आणि क्वीन सकट तो पण ब्लॅक टू फिनिश पण झालेला आहे. आताही तुम्ही तसं करू शकता. हो करू शकतो अगदी सांगून शेवटी खेळ आहे. नाही खेळ म्हटले तुमची बोर्डावरची पोझिशन कशी येईल बरं आता ही पोझिशन आहे ह्या पोझिशनला कठीण आहे कारण मी अशीच पोझिशन निर्माण करतो नेहमी. कारण बघा ना आजपर्यंत तुम्ही इतक्या वेळेला खेळला असाल पण अशी पोझिशन कुणी जगात केली नसेल बरोबर की नाही. कळलं मी या क्षेत्राकडे का नाही गेलो कारण मी येऊ नये म्हणून अनेकांनी प्रयत्न केले असणार याच्यासाठी चुकलं माझं. कदाचित मी या क्षेत्रात असतो तर आजपर्यंत कुणी जिंकू शकला नसता कारण हे केवढं कठीण आव्हान मी आज निर्माण केलंय. आता तुम्ही यातून जर काळ्या मारायच्याच ठरवलेत तर किती घालवण्याचा प्रयत्न करा. चार तरी सहज जातील. चला सुरू. टेन्शन येईल तुम्हाला. एक काय दुसऱ्या लागून ही भावना होत्या मागची कळलं तुम्हाला हा किती छान. तुमच्या समोर बसल्यामुळे हा कॉन्फिडन्स नकळत आलाय मला नाहीतर हे कठीण आहे म्हणजे एरवी नाही जमत पण आज तुमच्यामुळे मी इतकं खेळू शकलो. मला सांगा अशी तुम्ही रोज प्रॅक्टिस करता का. रोज करायला लागते. किती तास. कमीत कमी 3 ते 4 तास तरी करण्याची गरज आहे पण सध्या तेवढी होत नाही कमी होते जरा. सांगावं असं वाटेल अशा पद्धतीचा कोणतं बक्षीस तुम्हाला सगळ्यात मोठं असं या कॅरमच्या क्षेत्रातलं बक्षीस तुम्हाला मिळालं. बक्षीस मला सर्वात पहिलं मोठं 1983-84 महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार मिळालाय. क्या बात आहे अभिनंदन. कारण महाराष्ट्र शासनाचा शिवछत्रपती पुरस्कार आणि या पुरस्कारावरती आपलं नाव कोरलं जावं असं प्रत्येक खेळाडूला वाटत असतं आणि तो 83-84 मिळाला. अभिनंदन. धन्यवाद. आणि त्यानंतर 96 वाटतं US ओपन स्पर्धा झाली होती अमेरिकेला तिकडे मी सिंगल्स मध्ये विजेतेपद मिळालो होतं. अरे वा. मग तेव्हा बँकेने आम्हाला आउट ऑफ टर्न प्रमोशन म्हणजे आम्ही क्लेरिकल मध्ये लागलो होतो म्हणून नंतर ऑफिसर म्हणून आम्हाला काय म्हणतात प्रमोशन दिलं. किती छान. राहायला कुठे तुम्ही आता. मी सेंचुरी बाजार आदर्श प्रभादेवी. आता घरी कोण कोण. दोन मुली असतात पण एक मुलगी आता बँगलोरला जॉब करते. छोटी आता 12th परीक्षा पास झाली. तुम्ही 10th होता तेव्हा खेळ थांबवला होता का. अजिबात नाही. नाही आता तुमच्या मुलीने ठरवलं मला खेळायचं 12th आहे तरी खेळायला द्याल. खेळायला आमची काही हरकत नाही पण आत्ताच्या समय तेव्हाचं म्हणजे आमचं कसं अभ्यास करणं आणि खेळ याच्यात म्हणजे वेळ मिळायचा त्यावेळी एवढे क्लासेस आणि एवढं सगळ्या गोष्टी तेवढं सिरियसनेस नव्हतं पण आत्ताच्या मुलांना त्यांना अजिबात वेळच मिळत नाही कारण त्यांचं सकाळी सायन्सला असल्यामुळे सकाळी प्रॅक्टिकल्स घरी येईपर्यंत जवळजवळ 8-8 वाजायचे आणि त्यानंतर मग ते एवढी थकून न्यायची. किती फरक झालाय. फरक झालाय. तुमच्या वेळेला 10th असताना कोणी तुमचा हात पकडला. अजिबात नाही.